दापोलींतल्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोंकण कृषी विद्यापीठाकडेन कबलात करून गोंयांत बेगीनूच कृषी महाविद्यालय सुरू करतले। हे विशीं उलोवणी सुरू जाल्या। अंदूच्या शिक्षणीक वर्सा पासून म्हळ्यार जून म्हयन्या पासून कृषी महाविद्यालय सुरू करपाचे यत्न आसात, अशी माहिती डॉक्टर प्रमोद सावंतान दिली। दापोलीचे कोंकण कृषी विद्यापीठ तशेंच कृषी अर्थशास्त्र संस्था महाराष्ट्र हांच्या जोड पालवान पोरणे गोंया एका हॉटेलांत राष्ट्रीय कृषी परिशदेचें आयोजन केल्लें। हे परिशदेचें उक्तावण केले उपरांत मुख्यमंत्र्यान ही माहिती दिली। ह्या वेळार तांचे वांगडा केंद्रीय राज्यमंत्री श्रीपाद नाईक, कृषी संचालक नेविल अफोन्सो, ICARचे संचालक प्रवीण कुमार, डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोंकणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय सावंत, कुलगुरू डॉक्टर विलास बाले, कुलगुरू डॉक्टर प्रशांत पाटील, डॉक्टर प्रकाश महिंदे आनी हेर मानेस्त हाजीर आशिल्ले। अजूनही म्हणजे वाईस चान्सलर आणि आपल्या फाउंडर प्रेसिडेंटने सांगितल्याप्रमाणे गोव्यामध्ये पण एखादं कृषी विद्यापीठ असावं, ॲग्रिकल्चर कॉलेज असावं, जेणेकरून म्हणजे लहानशा गोव्यात का असेना आज कितीतरी विद्यार्थी जे या भारतामधल्या वेगवेगळ्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये तिथं जाऊन ॲग्रिकल्चर असेल, फिशिकल्चर असेल, हॉर्टिकल्चर असेल, फॉरेस्ट्री असेल, या वेगवेगळ्या विषयामध्ये शिक्षण घेतात। त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो। पण त्यांची सोय या गोव्यामध्ये त्यांना उपलब्ध व्हावी असा मुळात खरं म्हणजे मी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ज्यावेळेला ताबा घेतला, कारण मुळात माझं शिक्षण आयुर्वेदिक फिजिशियन म्हणून पास झालो। ज्यावेळी मी आयुर्वेदिक ग्रॅज्युएट झालो त्यावेळी आयुर्वेदिक कॉलेज गोव्यात पण नव्हतं। म्हणजे गोव्यासाठी सीट रिझर्व पोद्दार कॉलेजमध्ये असायचे, पण पोद्दार कॉलेजमध्ये ॲडमिशन नाही मिळाली। आणि जर सगळं काही व्यवस्थित झालं तर या जूनपासून पण सुरू करायची आमची तयारी आहे। त्यानेच तयारी दाखवायला पाहिजे। या निमित्ताने म्हणजे उशीर का म्हणजे जे आपण विचार करतोय ते लगेच सुरू व्हावं, या निमित्तानं आम्ही विचार करतोय की जमलं तर या जूनपासून पण सुरू करायची आमची तयारी आहे।